जालना जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे। मित्रांनो, जालना हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे। मराठवाडा या प्रशासकीय विभागात हा जिल्हा येत असून हा जिल्हा महाराष्ट्राच्या मध्यभागी स्थित आहे। जालना हे शहर मराठवाड्यातील सर्वात महत्त्वाची बाजारपेठ आणि औद्योगिक केंद्र म्हणून उदयास आले आहे। जालना जिल्ह्याला पूर्वी जानकीपूर या नावाने देखील ओळखले जायचे। या जिल्ह्यात बरीच धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत, ज्याचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये। आज आपण या व्हिडिओमधून जालना जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। नंबर 10, रेणुका माता मंदिर। जालना जिल्ह्यातील रेणुका माता मंदिर हे ठिकाण जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे। जालना जिल्ह्यातील मंठा या शहरातील हे मंदिर एका डोंगरावर स्थित आहे। हे मंदिर मंठा शहरापासून साधारणतः 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नवरात्राच्या उत्साहामध्ये या मंदिराला महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातील पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात। या मंदिराच्या बाहेर चबुतऱ्यावर महादेवाची पिंड आणि नंदीचे दर्शन घडते। निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर भक्तांच्या नवसाला पावणारी रेणुका माता म्हणून संपूर्ण पंचक्रोशीत या मंदिराची ख्याती आहे। नंबर 9, जांबुवंत महाराज मंदिर। जांबुवंत महाराज मंदिर हे जालन्यातील अंबड तालुक्यात जामखेड या ठिकाणी आहे। हे मंदिर जांबुवंत महाराजांचे मंदिर आहे। हनुमानानंतर प्रभू रामचंद्राचे निशम भक्त म्हणून जांबुवंत महाराज यांची पौराणिक काळापासूनची ओळख आहे। असे म्हटले जाते की जांबुवंत महाराजांचे मंदिर हे संपूर्ण देशभरात फक्त जालना जिल्ह्यातच आहे। मंदिराच्या संस्थानाकडून या ठिकाणी शिवरात्री, गुढीपाडवा, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी वर्षातून 4 वेळा यात्रा भरवल्या जातात। जांबुवंत महाराजांचे मंदिर हे जालनापासून 37 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 8, गुरु गणेश तपोधाम। गुरु गणेश तपोधाम हे जालना जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे। गुरु गणेश तपोधाम हे जैन धर्मातील बांधवांसाठी एक महत्त्वाचे पवित्र ठिकाण आहे। कर्नाटक केशरी या नावाने देखील गुरु गणेश भवनाला ओळखले जाते। जैन श्रावक संघ या जैन ट्रस्टमार्फत शालेय संस्थान, अंधांची शाळा, महाविद्यालय, ग्रंथालय आणि गौशाला चालवल्या जातात। या संस्थानाची गौशाला ही संपूर्ण मराठवाड्यात सर्वात मोठी गौशाला आहे। जालना शहरापासून गुरु गणेश भवन हे ठिकाण साधारणतः 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 7, मच्छोदरी देवी मंदिर। मच्छोदरी देवीचे मंदिर हे जालना जिल्ह्यातील अंबड या ठिकाणी आहे। जालना बीड हायवेच्या बाजूला अंबड शहरात हे मंदिर आहे। अंबडचे ग्रामदैवत म्हणूनही मच्छोदरी या देवीला ओळखले जाते। या देवीचे मंदिर ज्या टेकडीवर आहे त्या टेकडीचा आकार हा मासोळीसारखा आहे, त्यामुळे या देवीला मच्छोदरी देवीचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले। हे मंदिर जवळपासच्या क्षेत्रातील अत्यंत जुन्या मंदिरांपैकी एक आहे। नवरात्री महोत्सवाच्या वेळी या मंदिरामध्ये मोठी यात्रा भरते। मच्छोदरी या देवीचे मंदिर जालनापासून 28 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 6, मजारे मौलया नुरुद्दीन साहेब दरगा शरीफ। मौलया नुरुद्दीन यांची समाधी ही मजारे मौलया डोणगाव तालुका अंबड या ठिकाणी आहे। या ठिकाणी अनेक धर्मातील लोक दर्शनासाठी येत असतात। या दर्गावर येऊन आपल्याला नैसर्गिक वातावरणासह धार्मिक वातावरणात राहण्याचा आनंद घेता येईल। ही दर्गा जालनापासून साधारणतः 60 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 5, जाम समर्थ। जाम समर्थ येथे संत रामदास स्वामी यांचा जन्म झाला। हे ठिकाण जालना जिल्ह्यात घनसावंगी या तालुक्याच्या ठिकाणी आहे। या ठिकाणी रामदास स्वामी यांच्या घरात भगवान रामांचे मंदिर आहे। हे समर्थ मंदिर संत रामदास स्वामी यांच्या आठवणीत बनवण्यात आले आहे। दरवर्षी रामनवमीच्या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तगण येत असतात। जालनापासून हे ठिकाण साधारणतः 75 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 4, गणपती मंदिर। जालना जिल्ह्यातील भोकरदन या तालुक्याच्या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे। जालनापासून 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर राजूर या गावामध्ये हे मंदिर आहे। गणपती मंदिर हे जिल्ह्याच्या उत्तरेस 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। प्रत्येक गणेश चतुर्थीला या मंदिरामध्ये अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात। अंगारकी चतुर्थीला मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या मंदिरामध्ये येतात। राजूर हे ठिकाण गणेशाचे पूर्णपीठ म्हणून गणेश पुराणांमध्ये मानले गेले आहे। नवसाला पावणारा गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे। मित्रांनो, जर तुमचा कधी जालनाला जाण्याचा योग आला तर नक्की या गणेश मंदिराला भेट द्या। नंबर 3, मोतीबाग। मोतीबाग हे उद्यान जालनातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे। या ठिकाणी असणाऱ्या निसर्गसंपन्न वातावरणामुळे हे पर्यटन स्थळ लहान मुलांबरोबर प्रौढ व्यक्तींसाठी आकर्षणाचे ठिकाण बनले आहे। या उद्यानाच्या जवळच मोती तलाव देखील आहे, जे या उद्यानाची आणखी शोभा वाढवण्याचे काम करते। मोतीबाग आणि मोती तलाव हे साधारणतः 10 एकर परिसरामध्ये विस्तारलेले आहे। जालना जिल्ह्याच्या टूरवर असणारे बरेच पर्यटक आवर्जून या बागेला भेट देत असतात। मोतीबाग हे उद्यान जालना शहरापासून 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। नंबर 2, काली मस्जिद। जुन्या व प्राचीन मस्जिदींपैकी काली मस्जिद हे एक ठिकाण आहे। हे ठिकाण अनेक इतिहासप्रेमींना आकर्षित करते। काली मस्जिद हे ठिकाण जालनातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे। 400 वर्षापेक्षा जास्त वर्षापूर्वी बांधलेली ही मस्जिद काळ्या दगडांनी बांधलेली आहे। पवित्र संत जमशेद खान यांनी ही मस्जिद बांधली आहे। या मस्जिदला जुम्मा मस्जिद म्हणूनही ओळखले जाते। नंबर 1, रोहिलगड।
जालन्यातील एकमेव किल्ला म्हणून रोहिलगड या किल्ल्याला ओळखले जाते। रोहिलगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याची उंची 750 मीटर इतकी आहे। रोहिलगड हे ऐतिहासिक व मोठ्या बाजारपेठेचे गाव आहे। जालना जिल्ह्याच्या आंबड्या तालुक्यात हा किल्ला आहे। रोहिलगड हा किल्ला जालनापासून 40 किलोमीटर तर औरंगाबाद पासून 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। तर मित्रांनो, ही होती जालना जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे। तुम्ही जालना जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राइब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील।